जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला हा वाला ॲटिट्यूडवाला ब्लॅक स्क्रीन स्टेटस आवडला असेल मित्रांनो, तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक मित्रांनो. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचे अशाच प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हवे असतील तर तुम्ही बेल ऑलवर सेट करू शकता. त्याने तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल जेव्हा पण मी व्हिडिओ पोस्ट करेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता. मित्रांनो, तुम्हाला या मटेरियलमध्ये या व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेलं आहे ते सिंपली तुम्हाला माझ्या ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील किंवा माझ्या टेलिग्राम चॅनलच्या थ्रू भेटून जातील. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जाऊन सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सिंपली प्लसवाला हावाला बटन दाबायचं आहे. स्क्वेअरवाला हावला रेशो तुम्ही सिंपली सिलेक्ट करायचा आहे. स्क्वेअरवाला रेशो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो सेटिंगमध्ये यायचं आहे. हावला सेटिंग बटन दिसत आहे तुम्हाला. सेटिंगमध्ये आल्याच्यानंतर एडिटिंग वाला ऑप्शनवर यायचं आहे आणि याला आपण 3 सेकंड सेट करून घेऊ. 3 सेकंड सेट केल्यानंतर मित्रांनो मीडियावर जायचं आहे. मीडियावर गेल्याच्या नंतर इथून आपल्याला सिंपली हा एक फोटो आणि परत दुसरावाला फोटो आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा फोटो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला जे हे वालं बटन दिसतं आहे यावाल्या बटनवर यायचं आहे आणि एक इथून सेकिट इफेक्ट नावाने एक इफेक्ट भेटेल तुम्हाला. तो इफेक्ट इथून यूज करून घ्यायचा आहे. तो इफेक्ट यूज केल्यानंतर मित्रांनो आता आपण इथे एक सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ. जो सॉन्ग मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. सॉन्ग आपण सर्वात आधी याच्यासाठी सिलेक्ट करत आहे कारण आपल्याला हा वाला व्हिडिओ बीटवर बनवायचा आहे. यासाठी आपल्याला सॉन्ग सिलेक्ट करणं फार आवश्यक आहे. तर चला आपण सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ. तर हा वाला आपल्याला सॉन्ग इथून सिलेक्ट करायचा आहे. आता आपल्याला याची बीट बघायची आहे, फास्ट कुठपर्यंत होणार आहे. तर थोडं आपल्याला समोर जाऊन इथच्या बीट फास्ट होणार आहेत. तर मित्रांनो याचे बीट आपल्याला इथून फास्ट झालेले आहेत. तर बीट फास्ट झाल्यामुळे मित्रांनो आपल्याला मीडियावर जायचं आहे. मीडियावर गेल्याच्या नंतर आपल्याला हाला फोटो इथून सिंपली सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा फोटो मित्रांनो हा फोटो डिलीट करायचा आहे, म्हणजे हा फोटो नव्हता तो आपल्याला हाला फोटो इथून घ्यायचा आहे. याला फोटोला मी सिंपली मित्रांनो आपल्या स्क्रीनमध्ये बरोबर फिट करून घेऊ. यासाठी आपल्याला क्रॉपिंगवाला हाला ऑप्शन इथून सिलेक्ट करायचा आहे आणि याला आपण बरोबर स्क्रीनमध्ये फिट करून घेऊ. जो ते एक्स्ट्रा ब्लॅक पार्ट आहे ना मित्रांनो तो आपल्याला हटवून द्यायचा आणि हाला एक बटन इथून दाबून द्यायचा, म्हणजे की तो एंड पोझिशन आणि स्टार्ट पोझिशन पूर्ण आपली सारखी करून देईल, म्हणजे की तो मूव होणार नाही आहे. तर याला आपण असं इथपर्यंत ओढून घेऊ, म्हणजे आपला स्टेटस आपल्याला इथपर्यंत बनवायचा आहे. आणि जो आता हा वाला ऑप्शन आहे ना, म्हणजे इथून आपल्याला ट्रान्झॅक्शन इफेक्ट इथून लावायचा आहे. तो आपण इफेक्ट लावणार आहे. रेट्रोस्पेशियस नावाने एक इफेक्ट आहे, तो इफेक्ट आपण इथून लावणार आहे नंबर 1. तर हे इफेक्ट तुम्हाला मित्रांनो डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर आता हे झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला सिंपली याच्यावर इफेक्ट लावणं चालू करायचे आहेत. आता आपले झालेले आहेत बरोबर टाईम सेट करणं. आपल्याला फक्त आता इफेक्ट लावायचे आहे. इफेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मध्ये दिलेलं आहे, तर ते आपण इफेक्ट लावू शकता. काही इफेक्ट असे आहे मित्रांनो की जे आपल्याला फक्त ब्लॅक स्क्रीनवर यूज करायचे आहे आणि काही इफेक्ट असे आहे की जे आपल्याला पूर्ण स्टेटसला यूज करायचे आहे. जर हे इफेक्ट आपल्याला फक्त ब्लॅक स्क्रीनवर यूज करायचं आहे म्हणून मी इथपर्यंत येईल. इथपर्यंत आल्यानंतर मित्रांनो जे कैचेवाला ऑप्शन आहे ते कैचेवाला ऑप्शनला इथून सिंपली आपण राईटला क्लिक करून देऊ, म्हणजे की तो राईटला कट होऊन जाईल. आणि याला आपण आता म्हणजे फिट टू स्क्रीन करून घेऊ. फिट टू स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो याला फक्त आपल्याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन. जो बी एक्स्ट्रा ब्लॅक पार्ट आहे तो इथून हटून जाईल. तरी झाल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला सिंपली एक इथून दुसरावाला व्हिडिओ यूज करायचा आहे, जो की आपल्याला फक्त या फोटोवर यूज करायचा आहे. तर आपण चला पण तोवाला इथून यूज करून घेऊ. हा वाला इफेक्ट आपल्याला इथून यूज करायचा आहे. याला मी सर्वात आधी फिट टू स्क्रीन करून घेईल. फिट टू स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो यावाल्या लेअरला आपल्याला म्हणजे ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि याला आपल्याला मल्टिप्लाय करून द्यायचं आहे. आता आपण इफेक्ट बघू शकता मित्रांनो, हे आहे फ्लॅश इफेक्ट लागलाच आहे आपला. तर आता आपल्याला एक छोटंसं लास्टवाला इफेक्ट इथून यूज करायचा आहे. तर चला आपण तोवाला इफेक्ट इथून यूज करून घेऊ. तर तो इफेक्टसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. हा वाला इफेक्ट आपल्याला इथून यूज करायचा आहे. या इफेक्टला मी फिट टू स्क्रीन करून घेईल. फिट टू स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घेईल स्क्रीन. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो आपला अर्धा स्टेटस. तर मित्रांनो मी एक वस्तू इथून सांगायचं विसरलो होतो. तुम्हाला या ऑप्शनवर यायचं आहे. इथं आल्यानंतर मित्रांनो सेटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे.
एडिटिंगवाल्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याला म्हणजे लेअरला 1 सेकंड करून घ्यायचं आहे मित्रांनो. लेअरला 1 सेकंड केल्यानंतर मित्रांनो लेअरला वर जायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे मित्रांनो. इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर मित्रांनो एक स्कॅन वेव्ह नावाने एक इफेक्ट भेटेल तुम्हाला. हे इफेक्ट डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि हे इफेक्ट इथून यूज करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो एक चांगला इफेक्ट इथून येऊन जाईल. तर मित्रांनो आता हे झाल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथं यायचं आहे आणि एक लास्टवाला आपला जे आहे मित्रांनो ते इथून यूज करून घ्यायचं आहे फोटो. तर आपल्याला हा वाला फोटो इथून यूज करायचा आहे. याला फोटोला मी इथं सेट करून घेईल. इथं सेट झाल्यानंतर मित्रांनो याला आपल्या पूर्ण स्टेटसला ओढून घ्यायचं आहे. स्टेटसला ओढणं झाल्यानंतर मित्रांनो लगेच याला इफेक्टला आहे ना मित्रांनो याला सगळ्या लेअरच्या खाली बॅक करून द्यायचा आहे. तर ते तसं करण्यासाठी मित्रांनो हा 3 डॉट क्लिक करायचा आहे, सेंड टू बॅक करून द्यायचा आहे. सेंड टू बॅक झाल्यानंतर मित्रांनो ते सर्व लेअरच्या खाली चाललं जाईल. तरी झाल्यानंतर आपल्याला परत इथून एक फोटो यूज करून घ्यायचा आहे, जसं की आपल्याला हा वाला इथून यूज करायचा आहे. तर याला मी इथं ठेवून घेईल, बिलकुल मधात ठेवून घेईल आणि याला आपण परत सेंड टू बॅक करून घेईल. सेंड टू बॅकवर्ड. तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर याला फोटोला आपल्याला सिम्पली इन ॲनिमेशन पॉपअप ठेवून द्यायचा आहे, पॉप. तर आता आपला व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो पूर्णपणे बनवून रेडी. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक मित्रांनो. तर बाय गाईज, लव यू लॉट. इथपर्यंत पाहण्यासाठी तर थँक्यू सो मच. बाय गाईज, लव यू लॉट यार.